जिथे असाल तुमचा सामना इथे सुरू होतोय. LIC वॉरियर्स संघाकडून खेळत असताना आपलं योगदान खूप या संघासाठी आहे. सांगू आहे जिथे खेळता आणि तुम्ही या ठिकाणी अंतिम सामन्याचा नाणेफेक झालेला आहे आणि नाणेफेकचा कॉल मात्र या ठिकाणी LIC वॉरियर्स म्हणजे वैभव धनवडे या संघाच्या बाजूने लागलेला आहे. कोणता निर्णय घेतात बघूया. 4 षटकांचा सामना असेल. अंतिम सामना या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि मान्यवर आहेत श्री हरिचंद्र वेद्रे साहेब आणि प्रतीक्षेट देसाई. निर्णय कळवा. LIC वॉरियर्स वैभव धनवडे वैभव धनवडे निर्णय लगेच कळवायचा आहे. मुकेश शितप कुठे असतील लगेच मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. मुकेश शितप या ठिकाणी प्रथम नाणेफेक जिंकलेला आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते प्रणय नाईन स्टार संघाला. गेल्या वर्षीचा या संघाचा उपविजेता संघ आहे, परंतु या वर्षी मात्र KPLच्या दुसऱ्या पर्वामध्ये या चषकावरती नाव करतो का ते बघायला मिळेल. या ठिकाणी लाईनमन प्रणित धनावडे आतमध्ये येऊन बसायचं आहे. केदार कमिटीचे सर्व छोटे मेंबर आतमध्ये येऊन बसा. सर्कलच्या आतमध्ये प्रत्येक खांबाच्या बाजूला या ठिकाणी बसायचं आहे आणि योग्य तो निर्णय द्या. गेल्या वर्षी मात्र प्रणय नास्टर संघाला फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता आणि LIC वॉरियर संघाला सेमी फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता, परंतु या वर्षी मात्र LIC वॉरियर संघाने फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. प्रणय नास्टर संघ हा गेल्या वर्षी फायनल मध्ये खेळलेला संघ आहे. हे दुसरं वर्ष असेल या संघाचं आणि गेल्या वर्षीचा सामनावीर होता. फायनलच्या सामन्याचा सामनावीर होता तो आशू. आता मात्र तो स्ट्राईकला असेल, कारण गेल्या वर्षी आशू मोहिते हा महाराणा चॅलेंजर संघाकडून खेळत होता, परंतु यावर्षी प्रणय नाईन संघाकडून खेळत आहे. लेग अंपायर प्रणव धनावडे. गेल्या वर्षीचा मात्र फायनलचा सामना होता तो आशू मोहिते प्रणय नाईन संघाच्या विरुद्ध खेळत होता फायनल मध्ये. मात्र या वर्षी मात्र त्याला जोरदार कामगिरीच्या जोरावरती प्रणय नाईन स्टार संघ हा फायनल मध्ये प्रविष्ट झालेला आहे. पहिल्या षटक घेऊन आले तो एक लेग स्पिनर गोलंदाज असेल रोहित पाचकुडे आणि स्ट्राईकला असेल तो आशू मोहिते. मोठा प्रहार पहिल्या चेंडूवरती आपला इरादा पक्का केला. आशू यानं 4 धावा संघाच्या खात्यामध्ये प्राप्त होत आहेत. आशू याच्या बॅट मधून निघालेला हा खणखणीत चौकार या ठिकाणी पाऊस मिळतोय. रोहित हा लेग स्पिनर गोलंदाज असेल
परंतु त्याचे जे बॉल कट होतात ते फलंदाजाला काही कळत नाही. नवीन बॉल आहे मात्र या ठिकाणी आशुनं समजदारपूर्वक सुरेख क्षेत्ररक्षण, परंतु 2 धावा मिळवण्यात यश प्राप्त झालंय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावा मिळत आहेत या चेंडूवरती. धावफलक मात्र आकार घेतोय. धावफलक झालाय तो 6 धावा. पहिल्या षटक प्रगतीपथावरती असताना धावफलक झालाय 6 धावा. एकच सुरेख फटकेबाजी. मात्र या संघामध्ये जो आयकॉन खेळाडू होता तो मात्र या ठिकाणी चमकदार कामगिरी करू शकला नाही, तो आशु नेवरेकर. मात्र या ठिकाणी आशु मोहिते मात्र या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या ठिकाणी करताना पाहावयास मिळतोय. अंतिम सामना असेल. अंकुश सोनवळकर जरा विनंती. पुढचा चेंडू रोहित याचा सामना करेल तो आशु. आशु टू रोहित आणि सुरेख फटका. सुरेख क्षेत्ररक्षण संतोष याचं. चेंडू जातोय निर्धाव. 3 चेंडू झालेले आहेत. धावफलक झालाय तो 6 धावा. चालू असलेला सामना प्रणय 9 स्टार विरुद्ध LIC वॉरियर्स. म्हणजे एका बाजूला वैभव धनावडे, एका बाजूला आणि या चेंडूवरती खणखणीत चौकार या ठिकाणी पाहावयास मिळतोय. आशु याच्या बॅट मधून निघालेला हा खणखणीत चौकार. धावफरक झालाय ते 10 धावा. मात्र गेल्या वर्षीचा जो संघ फायनल मध्ये होता तो नितेश पाचकडे यांचा संघ होता, परंतु यावर्षी मात्र त्यांना काही यश प्राप्त झालं नाही. आणि मात्र आता प्रेक्षक म्हणून या ठिकाणी आशु मोहितेला सपोर्ट करताना पाहावयास मिळत. आणि या चेंडूने 1 धाव. सुरेख समजदार पूर्वक फटकेबाजी आशु याची. षटक संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीत धावफलक झालाय तो 11 धावा. दुसरा षटक घेऊन आले तो शितप हा आयकॉन खेळाडू असेल आणि स्ट्राईकला असेल तो स्वतः संघ मालक प्रणय पाचकुडे. आयकॉन खेळाडू LIC वॉरियर्स संघाचा. आणि सुरेख फटका. 1 धाव डिक्लेअर स्वरूपात प्राप्त होते. प्रणय याच्या खात्यामध्ये 1 धाव जमा होते. धावफलक 1 धाव संख्येने आकार घेतोय. धावफलक झाले तो 12 धावा. मोठा प्रहार आणि जेलची संधी हुकली. मात्र या ठिकाणी 1 धाव प्राप्त होते. रनआउटची संधी होती परंतु स्वप्नील ठीक याचं एक सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं. 1 धाव जमा झाले संघाच्या खात्यामध्ये. धावफलक वाढताय. धावफलक वाढतोय तो 13 धावा. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो आशु मोहिते आणि एक आयकॉन खेळाडू असेल LIC वॉरियर्स संघाचा शितप. सुंदर चेंडू याचा सुंदर फटका. गॅप शोधून काढले आशु यानं. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. एक खणखणीत KPL चौकार या ठिकाणी पाहावयास मिळतोय आशु याच्या बॅट मधून. धावफलक मात्र झपाट्याने आकार घेते या ठिकाणी. मोठा प्रहार. त्याच्या क्षेत्ररक्षण स्वप्न ठीक याचं क्षेत्ररक्षण करण्याचा सुरेख प्रयत्न होता परंतु जोरदार फटकेबाजी पाहावयास मिळते आशु याची. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. पुन्हा 1 धाव पाहावयास मिळतोय KPL चौकार. याचा पुढचा चेंडू आशु साठी एक मोठी फटकेबाजी या ठिकाणी पाहावयास मिळते आणि सुरेख फटका. 1 धाव या ठिकाणी प्राप्त होते. सुरेख एक छोटी धाव प्राप्त केले आशु यानं. षटक संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीत धावफलक झालाय तो 22 धावा. म्हणजे 11च्या सरासरीनं या ठिकाणी धावफलक जमा करतायत प्रणय 9 स्टार संघ. जर 11च्या सरासरीनं धावा जमा केल्या तर धावफलक होईल तो 44 धावा. आता मात्र 2 षटक संपले. 2 षटकांच्या समाप्तीत धावफलक 22 धावा झाल्यात. एकही विकेट या ठिकाणी गमावले नाही. तिसरं षटक घेऊन आलाय तो मुकेश. एक लेग स्पिनर गोलंदाज असेल मुकेश. स्ट्राईकला असेल तो आशु. दोन्ही एकाच वाढीतून खेळणार हे फलंदाज गोलंदाज आहेत परंतु आता मात्र या ठिकाणी दोघे आमने सामने. वाईट+1 अशा 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. धावसंख्या झपाट्याने आकार घेते. धावसंख्या झाली ती 24 धावा. मुकेश याचा पुढचा चेंडू आशु साठी. सुरेख चेंडू आणि 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. धावफलक मात्र या ठिकाणी वाढते. धावफलक झालाय 26 धावा.
तिसरा षटक प्रगतीपथावरती असताना एक मोठी फटकेबाजी पाहावयास मिळते प्रणय नास्टर संघाकडून आशु याची, कारण गेल्या वर्षीचा हा खेळाडू सुरेख क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता वैभव याचा, परंतु 4 धावा संघाच्या खात्यावर जमा होत आहेत. सुरेख फटकेबाजी का तो गेल्या वर्षी सामना ठरला ते पुन्हा प्रत्युत्तर या वर्षी देताना पाहावयास मिळतोय आशु मोहिते. मुकेशाचा सुरेख चेंडू आणि सुरेख झेल सोपनेटिक याला टिपलाय, आशुला माघारी पाठवलाय, आशु बाद होतोय. मोठा धक्का प्रणय नाश संघाला आशुच्या रूपात या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आता मात्र या संघाचा एक आयकॉन खेळाडू ज्याला मात्र या टुर्नामेंट मध्ये कोणतंही यश प्राप्त झालं नाही तोच आशु नेवरेकर या ठिकाणी फलंदाजीसाठी गेलाय. या टीमचा जो आयकॉन असेल परंतु त्याला मात्र या ठिकाणी यश प्राप्त झालेलं नाही अजूनही, परंतु फायनलच्या सामन्यामध्ये फटकेबाजी करतो का बघूया. सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण अंकुश याचं, आणि या चेंडूवरती एका धावसंख्येनं संघाचा धावफलक वाढतोय. धावफलक झालाय तो 31 धावा. अजूनही या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. धावफलक मात्र झपाट्याने आकार घेते. अंतिम चेंडू असेल 11च्या सरासरीने धावा जमा करताना पाहायला मिळतो हा संघ. मोठा प्रहार गजा क्षेत्ररक्षण 4 धावा. प्रणय संघ मालक याच्या बॅट मधून निघालेला खरखरीत झाबरलाल चौकार. धावफलक झालाय 36 धावा. 35 धावा झाल्यात. 3 षटक संपले. धावफलक झपाट्याने आकार घेते. धावफलक झालेला आहे 35 धावा. आता मात्र या ठिकाणी LIC वॉरियर संघाचा संघ मालक चिंतेमध्ये पाहावयास मिळतोय. मात्र या ठिकाणी जबाबदारी सोपवताना पाहावयास मिळतोय गणेश रामगडे याच्यावरती. गणेश रामगडे गोलंदाजीसाठी आलाय. आता मात्र आशु नेवरेकरला काहीतरी मोठी चमकदार कामगिरी करावी लागेल, कारण आयकॉन खेळाडू आहे. मात्र आयकॉनला या वर्षी मात्र काही चमकदार कामगिरी पाहावयास मिळत नाही त्याच्याकडून. गणेश रामगडे गोलंदाजीसाठी आलाय LIC वॉरियर संघाकडून. एक लेग स्पिनर गोलंदाज हाही असेल आणि मोठा प्रहार. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय मुकेश याचं. एक धाव संख्येनं धावफलक झालाय 36 धावा. अंतिम षटक चालू असताना मोठी हाणामारी या ठिकाणी करावी लागेल प्रणय नास्टर संघाला. धावफलक झपाट्याने आकार घेते. तेवढेच क्षेत्ररक्षण सुरेख करावं लागेल LIC वॉरियर्स वैभव धनावडे यांच्या संघाला. गणेश रामगडे यांचा लेग स्पिनर चेंडू आणि या ठिकाणी सुरेख चेंडू. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता परंतु असफल ठरलेला आहे आणि एका धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. सुरेख गोलंदाजी करतोय तो गणेश रामगडे. आता मात्र फलंदाजीसाठी आलाय, स्ट्राईक वरती आलाय तो आशु नेवरेकर. याला मात्र 3 चेंडू अजून आहे. अंतिम षटकातील 3 चेंडू बाकी. मोठे फटकेबाजी करावी लागेल. फुलटॉस चेंडू कचाल क्षेत्ररक्षण मुकेशाचा 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. धावसंख्या झपाट्याने आकार घेते. धावफलक झालाय तो 41 धावा. एक मोठी धावसंख्या उभारताना प्रणय नास्टर संघ या ठिकाणी पाहावयास मिळतोय. गेल्या वर्षी मात्र उपविजेता होता. या वर्षी मात्र विजेता ट्रॉफीवरती नाव करतो का थोड्याच वेळात आपल्याला संबंध नाही. जेलची संधी सुरेख जेल टिपण्याचा प्रयत्न वैभव याचा, परंतु मात्र असं पण ठरलेलं आहे जेल सुटलाय संघाच्या खात्यामधून. संघाच्या खात्यामध्ये 1 धाव जमा होते. धावफलक झालाय तो 41 धावा. अंतिम षटकातील 42 धावा झाल्यात. 42 धावा झाल्यात. अंतिम षटकातील अंतिम चेंडू. मोठा प्रहार करावा लागेल प्रणय याला आणि सुरेख चेंडू. मोठा प्रहार आणि झेल सोडले वैभव यानं. सुरेख क्षेत्ररक्षण पुन्हा करण्याचा प्रयत्न. 2 धावा टिपल्यात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न असफल ठरलाय. बाद होतोय फलंदाज. 2 धावसंख्या 44 धावा झाल्या होत्या, म्हणजेच 11च्या सरासरीनं या ठिकाणी धावा जमा केल्यात प्रणय नाइन स्टार संघानं. आता मात्र या ठिकाणी 45 धावांचं एक मोठं उद्दिष्ट म्हणावं लागेल LIC वॉरियर संघासमोर. मात्र या 45 धावा क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये LIC वॉरियर संघानं शिवप्रेमी स्पोर्ट्स संघासमोर चेस केल्या होत्या. त्याच धावांचं पुन्हा टार्गेट मात्र LIC वॉरियर संघासमोर या ठिकाणी पाहावयास मिळेल.
चला दोन्ही फलंदाज मैदानामध्ये पाठवा. LIC वॉरियर संघाचे दोन्ही फलंदाज असतील. एक स्वप्नील ठीक असेल, एका बाजूला आयकॉन खेळाडू अभिजित शितप असेल आणि पहिला षटक घेऊन येणार आहे तो ऑफ स्पिनर गोलंदाज सनी तांबे. या ठिकाणी आमचे स्कोरर राजू धनावडे यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांना कमिटीच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आमचा एक जुना जाणता खेळाडू अक्षय धनावडे याचाही या ठिकाणी वाढदिवस आहे. या दोघांनाही जय भवानी क्रिकेट क्लब कडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी पाहावयास मिळतील. आता मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी आलाय तो सनी. स्ट्राईकला असेल तो अभि आणि मोठा प्रहार सुरेख क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता आजू याचा. मात्र चेंडू जातोय सीमा रेषा पार चौकार. पहिल्या चेंडूवरती आपला इरादा पक्का केलाय अभियान. दोन्ही मोठे खेळाडू आहेत. एका बाजूला सनी तांबे तर दुसऱ्या बाजूला अभिषेक. आणि हा स्वर चेंडू अतिरिक्त धाव संख्या देखणे भर पडते. धाव संख्या होते 5 धावा. क्षेत्ररक्षण करण्याचा सुरेख प्रयत्न होता आशु याचा. पुन्हा मोठा प्रहार आणि बंदी त्याच्यावर सुरेख क्षेत्ररक्षण. 1 धाव या चेंडूवरती प्राप्त होते. 2 चेंडू झाले तर 6 धावा. 11च्या सरासरीनं धावा जमा करावे लागतील LIC वॉरियर संघाला. सामना सुरू होते. नितेश पाचपुडे एक विनंती असेल. संघामध्ये कर्णधार आहेत. आपण मागून काही बोलण्याची गरज नाही. आपण फिल्डिंग लावण्याची गरज नाही. कारण आपण बाहेर गेलेला आहात. तुमचा संघ या ठिकाणी उपस्थित नाही. सुरेख फटकारावरची संधी हुकली आणि या चेंडूवरती 1 धाव. या चेंडूवरती मात्र बन्नी सनी याचा लेम आला असता. स्वप्नीलला माघारी पाठवलं असतं तर मोठा धक्का LIC वॉरियर संघाला बसला असता. मात्र या ठिकाणी 1 धाव मिळते या चेंडूवरती. धाव फलक आकार घेते. धाव फलक झाले 7 धावा. कोणताही विकेट या ठिकाणी प्राप्त झाले नाही. एक सुरेख आखूड टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो सनी तांबे. मोठा प्रहार सुरेख झेल घेण्याचा प्रयत्न होता. झेल हुकलाय आणि या चेंडूवरती 1 धाव. या 1 धाव संख्येनं संघाचा धाव फलक झालाय तो 8 धावा. अजूनही अंतिम षटकातील 1 चेंडू बाकी. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी आशु याचं या ठिकाणी पाऊस मिळतंय. प्रत्येक चेंडूवरती या ठिकाणी मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आशु याचा असतो. मोठा प्रहार षटकार. मात्र या ठिकाणी स्वप्नील याला माघारी पाठवलं असतं तर मात्र हा षटकार पाहायला मिळाला नसता. पहिलं षटक संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीत धाव फलक झालाय तो 14 धावा. एक मोठी फटकेबाजी स्वप्नील ठीक याच्याकडून. आता मात्र या ठिकाणी समीकरण बदललंय. 15 चेंडू 31 धाव. 32 धावांची गरज. 31 धावांची गरज. 15 चेंडू 31 धावा. म्हणजेच प्रति चेंडूवर प्रति षटकामध्ये 10 धावांच्या सरासरीने या ठिकाणी धावा जमा कराव्या लागतील. आता मात्र एक स्लो गती गोलंदाज आयकॉन गोलंदाज आलाय आशु नेवरेकर. चेंडू मात्र तो स्लो टाकतो परंतु फलंदाजाला चकमा देतो असा हा गोलंदाज आशु नेवरेकर. प्रणय नायस्टार संघाचा हा आयकॉन खेळाडू या ठिकाणी पाहावयास मिळेल. मात्र लगेच सामना चालू करा आशु नेवरेकर. आशु याचा चेंडू अभिसाठी चेंडू आणि चेंडू जातोय सीमा रेषा बाहेर. कोणती धाव नाही. चेंडू लाईनमन जरा चेंडू लगेच द्या. नो चेंडू. फक्त 1च धाव या चेंडूवरती प्राप्त होते. धाव फलक झालाय 15 धावा. एका बाजूला वैभव धनावडे तर एका बाजूला प्रणय पाचकुडे. आशु मात्र आयकॉन खेळाडू आहे परंतु या स्पर्धेमध्ये त्याची कामगिरी मात्र खूप निराशाजनक पाहायला मिळाली. मोठा षटकार. 6 धावा संघाच्या खात्यामध्ये. एक सुरेख फटका. 6 धावा मिळाल्यात. दिनेश धनावडे जरा चेंडू द्या. 6 धावा मिळाल्यात या चेंडूवरती. एक मोठा प्रहार अभियाचा
सुरेख फटकेबाजी, धावफलक झालाय, धावफलक झालाय, 21 धावा. सुरेख फटकेबाजी अभियाची. आशु मात्र एक स्लो गती गोल, फुलटॉस चेंडू, 4 धावा. सुरेख फटकेबाजी अभियाची. धावफलक वाढलाय, धावफलक झालाय तो 25 धावा. आता मात्र 20 धावांची गरज. 13 चेंडू 20 धावा, 13 चेंडू 20 धावा. सुरेख फटकेबाजी अभिषेक अभियाची पावर मिळते. एक आयकॉन खेळाडू आहे आणि एक स्लो गती गोलंदाज असेल आशु नेवडेकर. मोठा दबाव असेल आशु, कारण आशुच्या 2 चेंडूवरती एक षटकार एक चौकार अभियान प्राप्त केला होता. रनरची संधी बघूया. हुकले हुकले 2 धावा या चेंडूवरती. कचाल क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळतंय प्रणय नानसर संघाकडून. धावफलक वाढलाय, धावफलक झालाय 27 धावा. आता मात्र समीकरण बदललंय. 12 चेंडू 18 धावांची गरज. 12 चेंडू 18 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल. 12 चेंडू 18 धावा. फुलटॉस चेंडू वाय प्लस 2 धावा. यष्टी मागे गचाल क्षेत्ररक्षण पाहावयास मिळतंय विशाल शितप यांचं. आता मात्र समीकरण बदललंय. 12 चेंडू 16 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल. 12 चेंडू 16 धावा. कचाल क्षेत्ररक्षण चेंडू जातोय 2 टिकल्या स्वरूपात 2 धावा. 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. समीकरण बदलत आहे. 11 चेंडू 14 धावांची गरज. 11 चेंडू 14 धावांची गरज. कचाल गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी पाहावयास मिळतंय आशु नेवडेकर याचं. आयकॉन खेळाडू असून काही मोठा प्रहार त्याच्यावरून पाहावयास मिळणार नाही. आता मात्र 1 धाव या चेंडूवरती प्राप्त होत. षटक संपलंय. 2 षटकांच्या समाप्तीत धावफलक झालाय 32 धावा. एक सुरेख फटकेबाजी या षटकामध्ये पाहावयास मिळाली. धावफलक जमा झाल्या होत्या या षटकामध्ये 18 धावा. 18 धावा खर्ची घातल्यात आशु नेवडेकर यानं. एक संघ मालकाला विनंती असेल 10 चेंडू 13 धावांची गरज. 10 चेंडू 13 धावा. वैभव धनवडे यांच्या संघाला एक विनंती असेल. आपला एकदा खेळाडू मैदानामध्ये गेलेला आहे. पुन्हा गेल्यास तुमच्या संघावरती 5 रनची पेनल्टी आकारण्यात येईल. आता मात्र 10 चेंडू आदित्य. तिसरं षटक घेऊन आदित्य. हाही एक लेग स्पिनर गोलंदाज आहे आदित्य. फुलटॉस चेंडू आणि चेंडू 9+1 अशा 2 धावा. समीकरण बदललंय. 10 चेंडू 11 धावांची गरज. 10 चेंडू 11 धावा. एका बाजूला वैभव धनवडे यांचा संघ तर एका बाजूला प्रणय नानस्टार संघ. गेल्या वर्षी प्रणय नानस्टार संघ हा उपविजेता संघ होता. तीच पुनरावृत्ती यावर्षी पाहावयास मिळते का की प्रणय नानस्टार संघ KPLच्या दुसऱ्या पर्वाचा विजेता होतो का, हे काही मिनिटांमध्ये आपल्याला समजणार आहे. मोठा प्रहार. सुरेख क्षेत्ररक्षण या चेंडूवरती 1 धाव. या 1 धाव संख्येनं धावफलक झालाय 35 धावा. आता मात्र 9 चेंडू 10 धावांची गरज. मात्र अजूनही एकही सफलता प्राप्त झाली नाही ती प्रणय नानस्टार संघाला. आता मात्र 9 चेंडू 10 धावांची गरज. स्वप्नील असेल एक मोठा फलंदाज आहे स्वप्नील. सुरेख फटका 1 धाव या चेंडूवरती प्राप्त होते. समीकरण बदलतंय. 8 चेंडू 9 धावांची गरज. 8 चेंडू 9 धावा. 8 चेंडू 2 धावा. आदित्य सुरेख गोलंदाजी या ठिकाणी अचूक चेंडू स्वप्नील पाठवलेला आहे. स्वप्नील बाद. मोठा धक्का. आता मात्र या ठिकाणी एक स्वप्नील याची जागा घेण्यासाठी गेलाय तो अंकुश. लाईनमन जरा चेंडू द्या. अमित धनवडे बॉल घेतो. चला जास्त विचार विनिमय करू नका. आशु
अजूनही या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहे. समीकरण बदललंय. 7 चेंडू 9 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल तर 7 चेंडू मध्ये 9 धावा बनवाव्या लागतील. परंतु या ठिकाणी प्रणित नानसर संघाला सामना जिंकायचा असेल तर 7 चेंडू मध्ये 9 धावा रोखणं गरजेचं असेल. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळतंय. सनी याचं या चेंडूवरती 1 धाव. अंतिम चेंडू असेल. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडू या ठिकाणी पाहावयास मिळेल. कोणता प्रहार करतो आयकॉन खेळाडू अभि. 8 धावांची गरज आहे. 6 चेंडू 8 धावा. सहा चेंडू 8 धावांची गरज आहे. सुरेख फटका मारावा लागेल. फुल टॉस चेंडू. सुरेख क्षेत्ररक्षण रनआउटची संधी. माघारी परततोय अंकुश. अभिवाद होतोय. आयकॉन खेळाडू बाद होतोय. आता मात्र समीकरण बदललंय. षटक संपलंय. 3 षटकांच्या समाप्ती धावफलक झालाय 2 गडी बाद 8 धावा. 8 धावांची गरज आहे. अभिषितम बाहेर या. आपण आउट झालेला आहात. आता मात्र स्वतः संघ मालक वैभव धनावडे. 5 चेंडू 8 धावांची गरज. 5 चेंडू 8 धावा. आता मात्र अंतिम षटक. बन्नी तांबे एक स्लो गती लेग स्पिनर गोलंदाज या ठिकाणी पाहावयास मिळेल. बन्नी तांबे. जरा एक विनंती असेल. लाईटच्या पोलावरती मागे जे प्रेक्षक आहेत आपण वायर हलवताय. हॉलेजन जाण्याची शक्यता असेल. आपण जरा लाईटचा पोल सोडून जरा मागे उभे राहा. 5 चेंडू 8 धावांची गरज आहे. फायनलचा सामना एक रोमहर्षक स्थितीत पोहोचलेला सामना. कोणाच्या बाजूनं KPLचं दुसरं पर्व नावावर होतं. LIC वॉरियर्स की प्रणय नानस्टार. एका बाजूला वैभव धनावडे तर एका बाजूला प्रणय पाचकुडे. 5 चेंडू. बन्नी असेल लेग स्पिनर गोलंदाज. अतिशय स्लो गती गोलंदाज असेल बन्नी तांबे. बन्नी याचा पहिला चेंडू. फुलटॉस चेंडू आणि पंच योग्य तो निर्णय देतील. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं आणि फलंदाज बाद. वैभवला माघारी पाठवलंय. चाल फलंदाजीचा डिसिजन घेतला होता अंकुश यानं. कारण आयकॉन खेळाडूला माघारी पाठवलं आणि सगळी जबाबदारी स्वतःच्या खात्यावर घेतली. आता मात्र 4 चेंडू 8 धावा. 4 चेंडू 8 धावा. अंकुशनं मात्र अभिला माघारी पाठवलं नसतं तर अभिनं हा सामना संपवला असता. परंतु आता मात्र सगळी धुरा अंकुशा खांद्यावरती येऊन पोहोचलेले आहे. 4 चेंडू 8 धावांची गरज. 4 चेंडू 8 धावा. चला जास्त विचार विनिमय करू नका. 4 चेंडू शिल्लक आहेत. KPLच्या दुसऱ्या पर्वाचा विनर कोण होतो हा आपल्याला फक्त या 4 चेंडूच्या नंतर समजणार आहे. 4 चेंडू 8 धावांची गरज. अंकुशला मात्र या ठिकाणी 4 चेंडूवरती LIC वॉरियर संघाला जिंकवायचं असेल तर 4 चेंडू मध्ये 8 धावांची मजल मारावी लागेल. तर प्रणय नानस्टार संघाला मोठा प्रहार. सुरेख क्षेत्ररक्षण आशु याचं आणि या चेंडूवरती एकच धाव. 3 चेंडू 7 धावा. 3 चेंडू 7 धावा. प्रेक्षकांचा जल्लोष या ठिकाणी पाहावयास मिळतोय. 3 चेंडू 7 धावा. प्रेक्षकांचा मोठा जल्लोष. जरा समोर असलेले प्रेक्षक जरा जल्लोष करा. अथर्व पाचकुडे आपला आवाज शांत झालेला आहे. 3 चेंडू 5 धावा. 7 धावा. 3 चेंडू 7 धावा. 3 चेंडू 7 धावा. रोहितला चमकदार कामगिरी करावी लागेल. 3 चेंडू 7 धावा. बन्नी तो रोहित. 3 चेंडू 7 धावांची गरज. मोठा ब्लॉक. आता मात्र 2 चेंडू 3 धावांची गरज. लाईनमन जरा रेषेवरती व्यवस्थित राहा. लाईनमन
2 चेंडू 3 धावांची गरज. मोठा प्रहार या ठिकाणी रोहितच्या बॅट मधून निघालेला खणखणी डाबरलाल केपीएल चौकार. आता मात्र 2 चेंडू 3 धावांची गरज. अतिशय रोमहर्षक स्थितीत फायनल कशी असावी तर अशी असावी, कारण केपीएल चं हे पर्व आहे आणि केपीएल मध्ये नक्कीच दरवर्षी अशाच सामने या ठिकाणी पाहावयास मिळतात. कारण भक्कम नियोजन या ठिकाणी पाहावयास मिळतात जय भवानी धनवडेवाडी संघाचं. आता मात्र 2 चेंडू 3 धावा आणि बाद. रोहित बाद. 1 चेंडू 3 धावा. 1 चेंडू 3 धावा. कंपल्सरी धावांचा पाठलाग करावा लागेल LIC वॉरियर्स संघाला. 1 चेंडू 3 धावा. प्रेक्षकांचा जल्लोष कुठे पाहावयास मिळत नाही. नितेशनं मात्र आता आपली दोन्ही बूट सोडलेली दिसते. अथर्व पाचकोडे नितेश पाचकोडेनं बूट सोडले. बघा काय होतंय ते, कारण सगळी ताकद या नितेशच्या मुठीवरती असते. आता मात्र ये हॅलो ओके कॅमेरामन थँक्यू. 1 चेंडू 3 धावा. रोमहर्षक स्थितीत चाललेला सामना. प्रेक्षकांचा जल्लोष. केपीएलच्या पहिल्या पर्वाचा विनर कोण? दुसऱ्या पर्वाचा विनर. 1 चेंडू 3 धावा. या ठिकाणी प्रणय नाईन स्टार संघ केपीएलच्या दुसऱ्या पर्वाचा विनर. सुरेख गोलंदाजी बदली याची आणि दुसऱ्या पर्वामध्ये मात्र प्रणय नाईन स्टार संघानं विजेत्याच्या चषकावरती नाव कोरलंय. गेल्या वर्षी उपविजेता होता, परंतु या वर्षी मात्र विजेता ठरलेला आहे प्रणय नाईन स्टार संघ.